नमस्कार मैत्रिणी, स्वामी समर्थ. मनीषा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक खूप खूप स्वागत आहे. आज तुम्हाला मी भाईचा आकार कसं द्यायचं ते एकदम साधं सिंपल त्याच्यात सांगणार आहे. 4 पदरी खडी आहे. 1 2 3 4 36 साईजचे आपल्याला 9ची घडी टाका लागते. त्याला 9ची घडी आहे. साडेपाच 5 तयार पाहिजे आणि 6 घेतली त्यांचं एक्स्ट्रा. आपल्याला कॅप आहे घ्यायची इथे आणि घ्यायची एक वरून मस्त साईडमध्ये नीट घ्यायचं. साईडने घ्यायचं. किती घ्यायचं आहे? 6.5 2 इंच 1.5 इंच घेतलं तरी चालतं.